नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आगळंवेगळं लहान बाळासाठी टोपडं. ते टोपडं पण मी हातावर बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि हे टोपडं लहान बाळासाठी आहे 6 महिन्याच्या. तर हा मी चौकोनी कपडा घेतलेला आहे. आता याची मी 4 पदरी अशी घडी घालून घेतली. आता जे बंद बाजूचं टोक आहे त्या ठिकाणावरून लांबी रुंदी 8 इंच घेणार आहे. एक वर्षाच्या पाहिजे असेल तर 9 9.5 इंच घ्यायची. आता हे आपण सर्व बाजूनी 8 इंचावरतीच अशा प्रकारे मार्किंग करून घेणार गोल आकारामध्ये. आता याला मी आकार देऊन घेते. आता हे कट करूया. आपण हे मशीनवर नाही बनवत, हातावरतीच बनवणार आहे. एकदम राजेशाही थाटामध्ये आपलं हे टोपडं बनणार. आता हा आपल्याला गोल आकार मिळाला तर याची डबल घडी घालणार. कोणत्याही एका बाजूला बंद बाजूला 2 इंच मार्किंग करून घ्यायची. या ठिकाणी बघा मार्किंग केलेल्या ठिकाणापासून आता मी आता कशी शिवते तर हा दोरा जो घेतला तो मी नायलॉनचा दोरा घेतलेला आहे. नाहीतर तुम्ही वाकळ शिवायचा जो जाड दोरा असतो तो घ्यायचा. आणि मोठी धावटीप घालायची जी आपण हातावर घालते ती. पूर्ण राऊंड आता आपण याचप्रमाणे धावटीप मारून घेणार. ती पण एकसारखी आली पाहिजे. कपडा हा मऊच घ्यायचा. बाळासाठी टोपडं बनवताना जेवढा कपडा मऊ असेल याची काळजी घ्यायची. कारण की बाळाला सांगता येत नाही की आपण जर कपडा कडक घेतला तर ते टोचते का काय होतं. त्यामुळे आपणच काळजी घ्यायची. पूर्ण अर्धचंद्र जो आहे तेवढा आता आपण हा टीप मारून घेतली अशा प्रकारे. आता याच बाजूनी जे 2 इंच राहिले होते त्या ठिकाणावरती आपण परत टीप मारणार. पूर्ण टीप मारून झाल्यानंतर पूर्ण दोरा खेचून घ्यायचा. एकसारखा व्यवस्थित खेचला गेला पाहिजे. जास्त पण टाईट खेचायचं नाही, थोडंसं लूज ठेवायचं जेणेकरून आपल्याला सगळ्या चुन्या एकसारख्या करता आल्या पाहिजे. हे बघा या ठिकाणी आता आपण गाठ मारणार. आता ही गाठ मारून झाल्यानंतर ज्या आपण चुन्या घेतलेल्या आहेत त्या चुन्या व्यवस्थित करायच्या आणि नंतर त्याला आपण पॅक करणार. तर ही खालची बाजू बघा, म्हणजे आपण ही वरच्या साईडला घेणार आहे. आता हे पूर्ण आपण आता ह्याला टीप मारून घेणार. आपल्या सोयीनुसार टीप मारायच्या. बघून घ्या, व्यवस्थित टिपा मारून घेते मी जेणेकरून हे भाग सगळा आपला बंद झाला पाहिजे.
ह्या टोपड्याचं एक वैशिष्ट्य आहे, खालच्या बाजूची वेगळा भाग दिसणार, वरच्या बाजूचा वेगळा भाग दिसणार. तर तुम्हाला कोणत्या बाजूनी घ्यायचं ते आपण ठरवायचं. हे नायलॉनचा दोरा आहे, कधी कधी गाठ बसते, तर ती काळजी घ्यायची. लॉक व्यवस्थित करायचं आणि नंतर दोरा कट करून टाकायचा. नंतर हे अशा प्रकारे कैचीनी कट मारून घ्यायची. परत टोपडं सरळ करायचं आणि मॅचिंगचा दोरा घ्यायचा, तो कॉटनचा घ्यायचा. बघा आपलं टोपडं किती छान झालंय. आता या कॉटनच्या दोऱ्याने आणखीन व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची. ज्याप्रमाणे आपण काजा करतो त्याप्रमाणे या ठिकाणी मी टाके घालतीये. जर आपला दोरा दिसला तर एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. आता हे आपलं टोपडं तयार झालेलं आहे. हे बघून घ्या किती छान झालंय. आता आपण याला चांगलं आणखीन थोडासा लुक येण्यासाठी आपण स्टोन चिटकूया. हा गम घेतलाय. आता हे मोत्यासारखे मी स्टोन घेतलेत. हा गम असा लावून घ्यायचा. त्याच्यावरती आपण हे स्टोन चिटकवणार. तर मग तुमचे 3 बसतात की 4 बसतात की 5 बसतात त्या हिशोबाने तुम्ही तिथं स्टोन लावून घ्यायचे किंवा लेस लावायची. आणखीन काही तुम्हाला वर्क करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. बघा आपलं झटपट टोपडं किती छान तयार झाले राजेशाही थाटामध्ये. तर आता आपल्या बाळालासाठी पण बनवा किंवा गिफ्ट द्यायला पण खूप छान आहे. तर तुम्हाला हे आगळं वेगळं टोपडं कसं वाटलं? तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.